नमस्कार, मी आपल्या प्रवासी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 20 ऑगस्टपासून एसटीची जी महाराष्ट्रभर थांबलेली चाकं आहेत ती पुन्हा एकदा यानिमित्ताने सुरू झालेली आहे आणि अनलॉकच्या प्रक्रियेमध्ये एसटीला सुद्धा आंतरजिल्हा जी परवानगी देण्यात आलेली आहे, त्यामुळे विविध ठिकाणी जे कोण प्रवासी अडकले होते त्यांचा येण्याजाण्याचा मार्ग आता सुखकर झालेला आहे. पण हा प्रवास होत असताना अनेक प्रकारचे संभ्रम आपल्या प्रवाशामध्ये आहेत की ज्येष्ठ नागरिकांना हा प्रवास करण्यासाठी ह्याची परवानगी आहे का, लहान मुलांना हा प्रवास करण्याची परवानगी आहे का. शिवाय हा प्रवास करत असताना सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे एसटी ज्या सवलती देते त्या सवलती पूर्वीप्रमाणे ग्राह्य धरण्यात येत आहेत का, याबद्दल प्रचंड संभ्रम लोकांमध्ये आहे. आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी मी आजचा हा खास व्हिडिओ तयार करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहतात एसटीची सोपी गोष्ट. दिनांक 20 ऑगस्टपासून एसटीची जी थांबलेली चाकं होती ती अनलॉकच्या प्रक्रियेमध्ये पुन्हा एकदा हिरोळावरती आलेली आहेत. एसटीचा जो जिल्हांतर्गत थांबलेला प्रवास होता तो यानिमित्ताने आता पुन्हा एकदा सुरू झालेला आहे, त्यामुळे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर का आपल्याला एसटी बसने प्रवास करायचा असेल तर आपल्याला हा प्रवास करता येऊ शकतो. आणि त्यासाठी कोणत्याही वैद्यकीय चाचणीची म्हणा किंवा कोणत्याही ईपाशी गरज नाही, हे आपल्या सर्वांना आता ज्ञातच आहे. पण हा जो प्रवास करत असताना जी काही सवलतधारी व्यक्ती आहेत त्यांना एसटी ही सवलत देते का, तर याबद्दल प्रचंड संभ्रम होतं. काही ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना सवलती ह्या देण्यात येत होत्या तर काही ठिकाणी देण्यात येत नव्हत्या. अशा परिस्थितीमध्ये अनेक एसटीच्या जिल्ह्यामध्ये ॲज अ प्रचंड संभ्रम होतं. आता मी स्वतः ठाण्यामध्ये राहत आहे तर इथं या सवलती देण्यात येत नव्हत्या, तर औरंगाबाद किंवा इतर भागामध्ये या सवलती देण्यात येत होत्या. आणि ह्याबद्दल प्रचंड कन्फ्युजन होतं. ठिकठिकाणी असणारी रेड झोन असतील, लॉकडाऊनची पार्श्वभूमी असतील, तर तिथं जिल्हाधिकाऱ्यांनी जो काढलेला आदेश होता त्यानुसारसुद्धा एसटीला ह्या ज्या सवलती आहे ह्याचं एक प्रचंड एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याच्यामुळे हे जे ह्या ज्या त्रुटी आहे, हा जो दोष आहे, हे पूर्ण क्लिअर करण्यासाठी एसटीच्या जे मध्यवर्ती जे कार्यालय आहे तिथून याचं एक परिपत्रक जारी करण्यात आलं की महाराष्ट्र शासनाने दिलेल्या सवलती असल्यामुळे आपल्याला या सवलती बंद करता येत नाही. शिवाय एसटीने असं कोणतं परिपत्रकसुद्धा काढलेलं नाही की या सवलती बंद करण्यात याव्या. त्याच्यामुळे ज्या भागामध्ये या सवलती देत नव्हते, एसटीचे जे काही डिव्हिजन डेपो आहे तिथं या सवलती नाकारण्यात आल्या होत्या. शिवाय माझासुद्धा मित्र गेल्या काही दिवसामध्ये त्यांनी प्रवास केला तर जी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनासुद्धा पूर्ण तिकीट काढायला लागलं होतं. आणि हे चुकीचं आहे, हे मध्यवर्ती कार्यालयाने हे स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो एसटीची जी सवलत योजना आहे ही महाराष्ट्र शासनाकडून आलेली असते आणि ती एसटीला राबवावी लागते. जर का त्यांनी या सवलती बंद केल्या तर आपण बंद करू शकतो, स्वतः असा निर्णय कोणता घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या सवलती आहेत मुळात करून ज्येष्ठ नागरिकांच्या, लहान मुलांच्या, अंध अपंगांच्या या सवलती या जशाच तशा चालू आहेत. त्याच्यामुळे जर का प्रवास करताना कोणी जर का आपल्याला ही सवलती जर का नाकारण्यात आली तर तुम्ही तक्रार वजा सूचनासुद्धा नजीकच्या बसस्थानकास किंवा डेपोमध्ये तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, हा जो सवलतीबाबतचा जो कन्फ्युजनचा व्हिडिओ होता तो तुमच्यासोबत शेअर करावा असं मला खूप वाटत होतं, त्यामुळे हा व्हिडिओ मी शेअर केला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की सांगा. सोबतच माझे जे काही सोशल हँडल्स आहे, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, ह्याला देखील तुम्ही फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया एसटीच्या अशा एका नव्या सोप्या गोष्टीमध्ये. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र.